सो आता आपण बघूया ॲथेरोस्क्लेरोसिस. त्याआधी धमनी विकारचा एक पॉईंट बघून घेऊया. जेव्हा धमनी शारीर विचारतात तेव्हा हे लिहायचं, धमनीचं मूलस्थान असतं नाभी. सिरा आपण मगाची बघितलं, सिराचं पण मूलस्थान असतं नाभी. आता टोटल धमनी सांगितलं 24. हे नाभीमधून उत्पन्न होतात आणि मग त्या बॉडीमध्ये स्प्रेड होतात. 10 जातात ऊर्ध्वभागी, 10 अधो आणि 4 तिर्यक. सो झालं धमनीचं इंट्रो. आता ॲथेरोस्क्लेरोसिस बघूया. ह्याच्यामध्ये 3 गोष्टी होतात. 3 गोष्टी काय सांगितल्या आहेत? एंडोथेलियल सेल डिस्फंक्शन. पहिलं काय होतं? एंडोथेलियल सेल डिस्फंक्शन. मग इन्फ्लेमेटरी सेल ॲडेशन अँड इन्फिल्ट्रेशन आणि अक्युम्युलेशन ऑफ सेल्युलर अँड मॅट्रिक्स एलिमेंट्स. म्हणजे एकदमच मोठ्या लेवलचं, हाय लेवलचं डेफिनेशन झालं. काय होतं ह्यामध्ये? एंडोथेलियल सेल डिस्फंक्शन, मग इन्फ्लेमेटरी सेल ॲडेशन अँड इन्फिल्ट्रेशन आणि अक्युम्युलेशन ऑफ सेल्युलर अँड मॅट्रिक्स एलिमेंट्स. आता आपण जे बोललो तर डिटेलमध्ये बघूया काय असतं. ह्याच्यामुळे ह्या 3 गोष्टी झाल्यामुळे ब्लड वेसल्समध्ये फायब्रोसेल्युलर प्लॅक्स फॉर्म होतात. ह्या 3 प्रोसेसमुळे, की एंडोसेल्युलर सेल डिस्फंक्शन, मग अजून इन्फ्लेमेटरी सेल ॲडेशन आणि इन्फिल्ट्रेशन, ॲक्युम्युलेशन ऑफ सेल्युलर अँड मॅट्रिक्स एलिमेंट्स, या सगळ्यामुळे आपल्या ब्लड वेसल्समध्ये फायब्रोसेल्युलर प्लेग्स फॉर्म होतात. आणि ह्याच्यामुळे, ह्या प्लेग्समुळे ब्लड फ्लो ऑब्स्ट्रक्ट होतो आणि ह्याच्यामुळे क्रॉनिक सिंड्रोम्स होऊ शकतात. जर ब्लड फ्लो ऑब्स्ट्रक्ट झाला आहे तेव्हा डेंजर सिम्पटम्स दिसणार. सिम्पटम्स पण नाही, सिंड्रोम्स दिसणार. आणि हे क्रॉनिक सिंड्रोम्स असतात. काय काय? अँजायना पेक्टोरिस इन हार्ट, मग इंटरमिटंट क्लॉडिकेशन इन लेग्स, मग ऑर्गन स्पेसिफिक सिंड्रोम्स लाईक रेनोवॅस्क्युलर हायपरटेन्शन होणार. आणि सडन इव्हेंट्स लाईक MI होऊ शकतं, स्ट्रोक होऊ शकतं, ॲथरोएम्बॉलिझम होऊ शकतं. त्याच्यात काय होतं आपण सांगितलं, आपल्या ब्लड वेसल्समध्ये फायब्रोसेल्युलर प्लॅक्स फॉर्म होतात. आणि हे कशामुळे होत आहेत? एंडोथेलियल सेल डिस्फंक्शन, इन्फ्लेमेटरी सेल ॲडेशन, इन्फिल्ट्रेशन, अक्युम्युलेशन ऑफ सेल्युलर अँड मॅट्रिक्स एलिमेंट्स, यामुळे प्लेग्स फॉर्म होतात. आणि हे प्लेग्स ओव्हर टाईम आपल्या ब्लड फ्लोला ऑब्स्ट्रक्ट करतात. त्यामुळे क्रॉनिक सिंड्रोम्स होतात लाईक अँजायना पेक्टोरिस, इंटरमिटंट क्लॉडिकेशन, ऑर्गन स्पेसिफिक सिंड्रोम्स होतात लाईक रिनोवॅस्क्युलर हायपरटेन्शन, आणि सडन इव्हेंट्स पण होतात लाईक मायोकार्डियल इन्फॅक्शन, स्ट्रोक आणि ॲथरोएम्बॉलिझम. आता रिस्क फॅक्टर्स काय सांगितले आहेत? पहिलं तर एज अँड जेंडर. एज हे सगळ्यात पॉवरफुल फॅक्टर आहे. जसं एज होतं तसं ॲथेरोस्क्लेरोसिसचे चान्सेस वाढतातच आणि ॲथेरोस्क्लेरोसिस मॅक्झिमम केसमध्ये आपल्याला दिसतं. मग फॅमिली हिस्ट्री. ॲथेरोस्क्लेरोसिस हा जो वॅस्क्युलर डिसीज आहे हा फॅमिलीजमध्ये असतो. म्हणजे दिस रन्स इन फॅमिली. हे जेनेटिक असतंच. ऑल्सो लाईफस्टाईल पण सेम असणार. सो जेनेटिक रिझन्स आणि लाईफस्टाईलमुळे ॲथेरोस्क्लेरोसिस असतं, ते जेनेटिकल सांगितलं आहे. मग स्मोकिंग इज वन ऑफ द इम्पॉर्टंट कॉजेस ऑफ ॲथेरोस्क्लेरोसिस. मग हायपरटेन्शन, जेव्हा ॲथेरोस्क्लेरोसिस होतं ना त्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं, आणि दोन्ही पण, सिस्टॉलिक पण डायस्टॉलिक पण वाढतं. ऑल्सो पल्स प्रेशर पण वाढतं. मग हायपर कोलेस्टेरॉलेमिया म्हणजेच काय, की जेव्हा LDLची लेवल खूप वाढलेली असते आणि HDLची लेवल खूप कमी झालेली असते, या केसमध्ये सुद्धा ॲथेरोस्क्लेरोसिस होतं. केव्हा ॲथेरोस्क्लेरोसिस होतं? हायपर कोलेस्ट्रॉलेमिया. त्यामध्ये काय होतं? LDL फार वाढलेलं असतं आणि HDL फार कमी झालेलं असतं. आणि अदर रिझन्स लाईक डायबिटीज मेलायटिस, ओबेसिटी वगैरे. मग आता ऑल्दो आपण म्हणतो की ॲथेरोस्क्लेरोसिस हे सिस्टमिक डिसीज आहे, प्लेग्स कुठं पण होऊ शकतात, पण काही कॉमन साईट्स सांगितले जिथं ॲथेरोस्क्लेरोटिक प्लेग्स फॉर्म होतात. लाईक कोरोनरी आर्टरीजमध्ये होतात, कॅरोटिड बायफर्केशनला होतात, प्रॉक्सिमल इलियक आर्टरीजला होतात. हे कॉमन साईट्स आहेत जिथे ॲथेरोस्क्लेरोटिक प्लेग्स फॉर्म होतात. आता प्रॉग्नोसिस, ॲथेरोस्क्लेरोसिसमध्ये काय काय होऊ शकतं? अँजायना पेक्टोरिस, मग अजून ट्रान्झिएंट इस्चेमिक अटॅक आणि लोअर एक्स्ट्रीमिटी इस्चेमिया. मग त्याची मॅनेजमेंट सांगितली आहे. मॅनेजमेंटमध्ये पहिलं त्याचे रिस्क फॅक्टर सांगितलेत, त्याची काळजी घ्या, ते सगळं करू नका जे काही सांगितलं आहे. मग ड्रग्समध्ये पहिलं तर अँटी प्लेटलेट एजंट्स, काही ते क्लॉट्स फॉर्म होतात. सो आपल्याला काय लागणार? अँटी प्लेटलेट एजंट्स. यासाठी आपण वापरतो ॲस्पायरिन, मग अजून क्लॉपिडॉग्रेल, प्रॅसिग्रेल आणि टिकाग्रेलॉर. काय सांगितलं आपण अँटी प्लेटलेट्स एजंट्समध्ये? ॲस्पायरिन, क्लॉपिडॉग्रेल, प्रॅसिग्रेल आणि टिकाग्रेलॉर. मग त्यानंतर आपल्याला बीटा ब्लॉकर्स सगळे ओलॉलवाले असतात. प्रोप्रॅनोलॉल, मेटोप्रोलॉल, ॲटेनोलॉल. मग स्टॅटिन्समध्ये ॲटोर्वास्टॅटिन, रोझुवास्टॅटिन. मग अँटी हायपरटेन्सिव्हमध्ये पहिला आपण ते सार्टेन ग्रुप देतो, परत बीटा ब्लॉकर्स देतो, कॅल्शियम चॅनल ब्लॉकर्स देतो, अजून AC इनहिबिटर्स देतो, डायुरेटिक्स देतो, ते सगळे लिहायचे. आणि न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स.
आणि एक्सरसाइज करायची. एक्सरसाइज केल्यामुळे HDL वाढतं आणि HDL चांगलं असतं, दॅट इज गुड कोलेस्ट्रॉल. सो एक्सरसाइज मस्ट सांगितली आहे. एक्सरसाइजमुळे HDL वाढेल.